आज आपण बहुपदींचा भागाकार हे एक नवीन प्रकरण अभ्यासणार आहोत. बहुपदींचा भागाकार अभ्यासण्यापूर्वी आपण मागील इयत्तेमध्ये बैजिक राशींवर च्या असणाऱ्या ज्या क्रिया असतात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, या क्रिया कशा करायच्या हे आपण यापूर्वी शिकलो आहे. आता या वर्षी आपल्याला काय शिकायचं आहे तर बहुपदींची ओळख, बहुपदींची कोटी आणि बहुपदींचा भागाकार कसा करायचा हे आपल्याला शिकायचं आहे. आता बहुपदीची ओळख, बहुपदी नेमकं कशाला म्हणायचं? बहुपदींची बहुपदींची ओळख बहुपदी म्हणजे एका चलातील बैजिक राशीच्या प्रत्येक पदातील चलाचा घातांक हा पूर्ण संख्या असेल तर अशा राशीला बहुपदी म्हणतात. उदाहरणार्थ, आता बहुपदीचं उदाहरण, समजा x हे एक चल आहे आणि x चलातील आपल्याला बहुपदी लिहायची आहे, तर ती या पद्धतीने असते. समजा x चा चौथा घात अधिक 2x चा तिसरा घात अधिक 4, ही एक बहुपदी, ही बहुपदी असू शकते. नंतर आणखी एक उदाहरण द्यायचं झालं, समजा y या बहुपदीचं 3y चा घन अधिक 4y वर्ग अधिक y अधिक 5. अशा पद्धतीने ज्या ठिकाणी जी बैजिक राशी दिसत आहेत, ही x या चलातील बहुपदी आहे, नंतर ही y या चलातील बहुपदी आहे. आता बहुपदीची कोटी, याला बहुपदी म्हणायचं. आता बहुपदीची कोटी कशाला म्हणायचं तर या ठिकाणी बहुपदीची कोटी म्हणजे, समजा हे उदाहरण आहे, x चा चौथा घात अधिक 2x चा तिसरा घात अधिक 4, या बहुपदीची जर कोटी आपल्याला विचारली तर या बहुपदीची कोटी जी असते, याच्यामध्ये जो चल आहे, या चलाचा सगळ्यात मोठा जो घात असतो, तो घात म्हणजे या बहुपदीची कोटी असते. आता या बहुपदीमध्ये सगळ्यात मोठा घात असलेले पद कोणतं आहे? x चा चौथा घात. याचा अर्थ 4 ही या बहुपदीची कोटी आहे. म्हणून बहुपदीची कोटी बरोबर 4. त्याच पद्धतीने या दुसऱ्या उदाहरणामध्ये या बहुपदीची कोटी काय येईल तर या बहुपदीची कोटी चलाचा सगळ्यात मोठा घात असलेलं पद 3y चा घन आहे. म्हणजे याचा अर्थ ही जी 3 संख्या दिसते, ही 3 संख्या म्हणजे त्या बहुपदीची कोटी आहे. आता हे झालं बहुपदीची कोटी. आता बहुपदीची कोटी तुमच्या लक्षात आली असेल. आता याच्या पुढं आपल्याला
बहुपदींचा जो भागाकार आहे हा भागाकार आपल्याला शिकायचा आहे. आता बहुपदीचा भागाकार शिकत असताना आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. सुरुवातीला बहुपदीचा भागाकार. आता बहुपदीचे काही प्रकार असतात. आता बहुपदीचे प्रकार कोणकोणते? तर बहुपदीचे 3 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे एकपदी. जर समजा एखाद्या बहुपदीमध्ये एकच पद असेल, एकपदी. एकपदी कशाला म्हणायचं? जर त्याच्यामध्ये एकच पद असेल, समजा एक्स हे एक्सचा तिसरा घात. या बहुपदीमध्ये हे एकच पद आहे, दुसरं कुठलंच पद नाही. तर अशा बहुपदीला एकपदी म्हणायचं. नंतर द्विपदी. आता द्विपदीचं उदाहरण, ज्या बहुपदीमध्ये 2 पदं असतात, एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा तिसरा घात. या बहुपदीमध्ये 2 पद आहेत, म्हणून या बहुपदीला म्हणायचं द्विपदी. आणि समजा एखाद्या बहुपदीमध्ये 3 पदं असतील तर त्याला त्रिपदी म्हणायचं. उदाहरणार्थ, एक्सचा तिसरा घात अधिक एक्सचा दुसरा घात अधिक 5. याच्यामध्ये 3 पद आहेत, म्हणून या बहुपदीला त्रिपदी म्हणायचं. जर समजा 3 पेक्षा जास्त पदं असतील आणि 3 पेक्षा जर जास्त पदं असतील तर त्याला बहुपदी म्हणायचं. 3 पेक्षा जास्त असतील तर बहुपदी, आणि एक पद असेल तर एकपदी, 2 पदं असतील तर द्विपदी, 3 पदं असतील तर त्रिपदी. आता एकपदी. आता आपल्याला बहुपदींचा भागाकार शिकायचा आहे. बहुपदीचा भागाकार शिकत असताना एकपदीला एकपदीने भागणे आपण बघूया. सुरुवातीला एकपदीला एकपदीने कसं भागायचं? एकपदीला एकपदीने भागणे. एकपदीला एकपदीने भागणे. एकपदीला एकपदीने भागणे. आता याचं एक उदाहरण घेऊया आपण. सराव संच 10.1 मधलं पहिलं उदाहरण. सराव संच 10.1 मध्ये पहिलं उदाहरण काय? भागाकार करा. भागाकार व बाकी लिहा. भागाकार करा भागाकार व बाकी लिहा. त्याच्यामध्ये पहिलं उदाहरण, कुठलंही एक उदाहरण घेऊया आपण. मी एक पहिलं उदाहरण तुम्हाला सोडून देतो. काय पहिलं उदाहरण? 21 m चा वर्ग भागिले 7m असं उदाहरण आहे. आता आपल्याला या ठिकाणी ही पण एक पदे, ही पण एक पदे, या दोन्हींचा भागाकार करत असताना दिलेले जी बहुपदे आहे ते भागाकार चिन्हामध्ये लिहून घ्यायची. एकवीस m वर्ग भागिले 7m अशा पद्धतीने लिहून घ्यायचं. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला हा भागाकार करत असताना आता भाग घालवायचा आहे आपल्याला. आता भाग घालवत असताना या m वर्गाचा जो सहगुणक आहे तो सहगुणक विचारात घ्यायचा. सहगुणक 21.
आणि हा जो भाज्य आहे त्याचा पण सहगुणक काय 7 आहे. 7 आहे. या 7ला कशाने गुणल्यानंतर 21 येईल किंवा 7 यमला कशाने गुणल्यानंतर 21 येईल याचा विचार करायचा. 7ला जर 3ने गुणलं तर 21 येत आहे बघा. आणि यमला जर यमने गुणलं तर यम वर्ग येत आहे. म्हणजे 7 त्रिक 21, 7 आणि 3चा गुणाकार 21 आणि यमचा आणि यमचा गुणाकार यम वर्ग. अशा पद्धतीने आता कितीचा भाग गेला 3 यमचा. आपण ज्या पदाचा भाग घालवला आहे ते इथं लिहायचं 3 यम आणि ह्या दोन्हींचा जो गुणाकार आहे तो या ठिकाणी लिहायचा 21 यमचा वर्ग. आता या दोन्हींची वजाबाकी 21 यम वर्गमधून 21 यम वर्ग गेला काय राहील 0. मग या ठिकाणी भागाकार काय आला भागाकार बरोबर 3 यम आणि बाकी काय आली तर 0. बाकी बरोबर 0. अशा पद्धतीने आपल्याला एक पदीला एक पदीने भागता येतं.